नमस्ते, मी आज पनीर भात बनवते आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे 300 ग्रॅम बासमतीचे तांदूळ आहे. हे साफ करून स्वच्छ 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हा पनीर आहे 400 ग्रॅम. हे दही आहे 150 ग्रॅम आणि ते चांगलं मी फेटून घेतलेलं आहे. हे आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे तेल घ्यायचं आहे. हे मोठे 2 चमचे घी घेतलाय. हे आपल्याला 1.5 चमचा धना पावडर घ्यायची आहे. हा कोकणी मसाला आहे 1.5 चमचा घेतलाय. हे हळद आहे अर्धा चमचा घ्यायची आहे. हा 1 चमचा गरम मसाला आहे. हा खडा मसाला घेतलाय थोडासा. 1 तेजपत्त्याचं पान आहे. थोडं जिरं आहे. इथे 1 चक्री फूल आहे. थोडा दालचिनीचा तुकडा आहे. 2 हिरवी वेलची आहे. 2 लवंग आणि 4 काली मिरी. ही आमचूर पावडर आहे 1 चमचा. आता हे 2 कांदे घेतले मोठे. हे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. ही टोमॅटो घेतले. ही छोटी छोटी आहे म्हणून तुम्हाला जास्त वाटत आहे, पण ही मोठी असली ना तर तुम्ही 4 घ्या. हे मी 6-7 घेतलेली आहे. याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे काजू घेतले थोडेसे. याची पण आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता तुम्हाला आहे ना मी कोथिंबीर आणि पुदिना घेतलाय ते मी दाखवते. आम्ही 3 दिवस आले आणून. हे मी पुदिना साफ करून आहे ना असा पेपर लावून झाकण्याला पेपर लावून ठेवला आणि फ्रीज मध्ये 3 दिवस झाले. म्हणजे खराब नाही होत. आणि असा पेपर लावला ना तर सगळं पाणी सुटलं ना की हा पेपर भिजतो बघा. मग आपलं वस्तू आहे ना खराब होत नाही. पुदिना बघा सुकाचे सुका आहे. आपण आणला ना तर डब्यामध्ये साफ करून असा पेपर लावून झाकण लावून ठेवायचा. आता तुम्हाला कोथिंबीर पण मी तशीच केली बघा. हा कागद आहे ना कागद ओला होतो मग कोथिंबीरला पाणी लागत नाही. कोथिंबीर सुकीच्या सुकी आहे. हे आपल्याला आता घ्यायची आहे. आता मी तुम्हाला आहे ना हे सर्व कांदे कापून घेते. टोमॅटोची पेस्ट, काजूची पेस्ट, पनीरचे तुकडे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. कांदे चिरून घेतले, टोमॅटोची पेस्ट बनवली, काजूची पेस्ट बनवली, कोथिंबीर कापून घेतली आणि पनीरचे तुकडे केले. आता तुम्हाला मी गॅसवर करून दाखवते. गॅस पेटवलाय. आता कढई ठेवते आणि आता कढईमध्ये आहे ना आपल्याला सर्व बनवायचं आहे. पहिलं मी त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये खडा मसाला टाकते सगळा. त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा थोडा लाल होईपर्यंत परतत राहायचा चांगला. कांदा चांगला लाल व्हायला आलाय. आपल्याला पूर्ण लाल करायचा आहे. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्या आधी तुम्हाला मी अद्रक लसूणची पेस्ट नाही दाखवली होती, ती मी आता तुम्हाला दाखवते. ह्याच्यामधून मला 1.5 चमचा घ्यायची आहे. कांदा मस्त फ्राय झालाय बघा. आता याच्यामध्ये आहे ना अद्रक लसूणची पेस्ट टाकते. 1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. ती पण कांद्याबरोबर अशी चांगली फ्राय करून घ्यायची. मग त्याचा स्वाद आहे ना चांगला येतो. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना टोमॅटोची पेस्ट टाकायची. गॅस थोडा बारीक करते. मी टोमॅटोची पेस्ट का केली, लवकर शिजतो. टोमॅटो आपल्याला ना बारीक कापून टाकले ना की ते पिघलायला आहे ना जरा टाइम लागतो. आपल्याला लवकर पाहिजे असेल ना तर टोमॅटोची पेस्ट करायची. मग आपलं लवकर होतो तयार. आता मी गॅस थोडा फुल केलाय. आता टोमॅटोला आहे ना चांगलं शिजू द्यायचं. बाहेर खूप पाऊस पडतोय आणि एवढे हवा गार सुटली आहे ना तर दिलला बघा आमच्या थंडी वाजते आहे. दिलू कशी डोक्यावरनं घेऊन बसलीये. आता आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो आता बघा चांगला फ्राय झालाय. तेल सोडलाय. आता याच्यामध्ये आहे ना बाकीचे मसाले टाकून घेते. हळद आहे अर्धा चमचा. हा मसाला आहे 1.5 चमचा टाकलाय. धना पावडर आहे. ही आमचूर पावडर आहे 1 चमचा घेतली आहे. हे मसाले आहे ना सगळे आता फ्राय करून घ्यायचे चांगले. आता याच्यामध्ये आहे ना मी 1 चमचा घी टाकते पहिला.
घी टाकून चांगला फ्राय करून घ्यायचा. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना दही टाकायचं आहे. एकदम घट्ट दही आहे, फेटून घेतलाय. दही टाकल्यावर आहे ना असं चांगलं ढवळून घ्यायचं पटापट. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना पनीर टाकायचं आहे. ग्रेव्ही मस्त छान झाली आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, पनीर टाकायच्या आधी आपल्याला अशी डिश दह्याची जर आपल्याला कोणती पण डिश बनवायची असेल ना तर अर्धा लिटर दूध आणायचा आणि घरी दही बनवायचा. म्हणजे दही पण आहे ना भरपूर होतो आणि आपल्याला वापरायला पण आरामात भेटतो. आता मी याच्यामध्ये पनीर टाकते. आता पनीर टाकून झालाय. आता त्याच्यामध्ये आहे ना गरम मसाला टाकते. आता आपण याच्यामध्ये भात नाही टाकला ना तर हा आपला आहे ना पनीर चंगरेजी ही अशी डिश तयार झालेली. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकलं, कोथिंबीर, पुदिना टाकला की आपली पनीर चंगरेजी ही डिश बनली. कारण आपल्याला आता पनीर चंगरेजी नाही बनवायचं आहे, आपल्याला पनीर भात बनवायचं आहे. आता याच्यामध्ये आहे ना पुदिना टाकते, कोथिंबीर आणि आपल्याला याच्यापुरतीच आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. कारण भातामध्ये मीठ आहे ना टाकायचं आहे आपल्याला थोडं. आता पनीरची ग्रेव्ही आपली मस्त छान झालेली आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि तुम्हाला आहे ना भात बनवून दाखवते. कारण आपल्याला आहे ना ह्याच्यावरती भात टाकायचा आहे. भाताला पाणी ठेवलंय बघा, पाण्याला उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते आणि थोडं आहे ना 1 चमचा तेल ओतायचं. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे तांदूळ टाकायचे धुतलेले. भात शिजायला ठेवलाय, थोडं झाकण ठेवते. मग झाकण ठेवून आहे ना चांगली उकळी येते आणि उकळी आल्यामुळे लवकर भात शिजतो. गॅस एकदम फास्ट ठेवलाय. भाताला चांगली उकळी आली आहे. भात आपल्याला आहे ना बिर्याणी टाईप शिजवायचा आहे. जास्त शिजवायचा नाही आहे, थोडा शिजायला पाहिजे. आणि आपला भात आहे ना लगेच आपल्याला त्याच्यामध्ये पनीर मध्ये टाकायचं आहे. चालणीमध्ये नाही घालून काढला तरी पण चालेल. भात बघा चांगला शिजलाय, म्हणजे थोडा कच्चा आहे. कारण आपल्याला त्या पनीर मध्ये टाकून त्याला वाफ द्यायची आहे ना, मग तो फुल शिजणारच. आता मी हे टोप उतरते खाली भाताचा आणि कढई ठेवते. आपली मस्त आता पनीरची ग्रेव्ही पण छान बनली आहे, एकदमच सुंदर झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना काजूची पेस्ट बनवली आहे ना ती टाकायची आहे. मीठ पण टाकून झालंय, गरम मसाला सगळं साहित्य टाकलंय. एकदम ग्रेव्ही छान झाली आहे. आता याच्यामध्ये मी काजूची पेस्ट टाकते आणि थोडी आहे ना घी बरोबर वरून टाकायला ठेवते. काय ग्रेव्ही बनली आहे मस्त. समोर माणूस बसलाय ना, त्याच्या तोंडाला पाणी सुटलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला भात टाकायचा आहे. आता मी गॅस थोडा बारीक केलाय आणि चांगली उकळी पण आली बघा. त्याच्यावरती आता मी भात टाकते. भात टाकलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे काजूची पेस्ट आणि घी घेतलाय ना ते आता वरून टाकते. कोथिंबीर, पुदिना टाकते. कोथिंबीर, पुदिना आहे ना भरपूर टाकायचा.
आता त्याच्यावरती ही काजूची पेस्ट आणि घी, गॅस आहे ना थोडा बारीक केलाय, मीडियम पेक्षा पण थोडा बारीक केलाय मी, कारण आता याला फक्त आहे ना वाफ लावायची आहे. आता त्याच्यावरती मी झाकण ठेवते. आता 10 मिनिटासाठी मी या झाकण मारून ठेवते आणि तुम्हाला दाखवते. बारीक गॅस करून ठेवला होता, आता गॅस बंद करते. 10 मिनिटं झाले बरोबर. आता तुम्हाला खोलून दाखवते. वा, एकदम मस्त छान झालाय. आता तुम्हाला आहे ना आधी पहिलं पप्पू तू टेस्ट करून दाखवतो. आता तुम्हाला पप्पू टेस्ट करून दाखवतोय, तुम्हाला काढून देते. आता तुम्हाला काढून देते. पप्पू तुम्हाला टेस्टिंग करून दाखवतोय आणि तुम्ही पण खायची सुरुवात करा. पनीर आहे ना खाली आहे ना, त्याच्यामुळे काढायला प्रॉब्लेम होतो. पनीर भात एकदम छान झालाय. पप्पू तुम्हाला आता टेस्ट करून दाखवतोय. आणि पनीर करताना मी जरा ग्रेव्ही साईडला काढून ठेवायला बोललो मम्मीला. तू का आणि कशी झाली सांग. पप्पू कसा झालाय? तू नॉनव्हेज टेस्ट नाही करत नाही. ना, हा भात बनव. चांगला झाला एकदम. तुम्ही पण बनवा तर ग्रेव्ही बाजूला काढून ठेवा. ग्रेव्ही एकदम चांगली, भात पण अजून चांगला आहे.